नमस्कार, माझे नाव क्षितिजा सुशेन शेळके। मी इयत्ता 6वी मध्ये शिकत आहे। माझ्या शाळेचे नाव श्रीमंत राज माता विजय राजे शिंदे कन्या विद्यालय श्रीगोंदा। असा हवाय भारत, असा हवाय भारत, जिथे सगळ्यांची जात ही भारतीय असेल, जिथे सगळ्यांची जात ही भारतीय असेल। धर्म आणि देशप्रेम, धर्म आणि देशप्रेम, उच्च नीच भेदभाव सीमा पार असेल, उच्च नीच भेदभाव सीमा पार असेल, नातं असेल भारतीयत्वाचं, नातं असेल भारतीयत्वाचं। सुख शांती समाधान मिळेल, सुख शांती समाधान मिळेल, शत्रूचा थरकाप उडवी, शत्रूचा थरकाप उडवी, एवढी विचारांना धार असेल, एवढी विचारांना धार असेल। प्रत्येक भारतीयाचा अन्यायावर होणारा वार असेल, प्रत्येक भारतीयाच्या अन्यायावर होणारा वार असेल, यातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात भारताविषयी आदर असेल, यातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात भारताविषयी आदर असेल। भारताच्या एखाद्या क्षेत्रात होणारा बदल इतका व्यापक असतो की जीवनाच्या इतर क्षेत्रांवर आपोआप परिणाम होतो। गेल्या दशकात जागतिकीकरण संबोधनाने ओळखल्या जाणाऱ्या मुख्य आर्थिक भारतातील बदलांमुळे राजकारणापासून समाजकारणापर्यंत जीवनाची विविध क्षेत्रे झपाट्याने बदलत चाललेली आहेत। काही बदल जीवनासाठी चांगले तर काही बदल परिणामकारक होत चालले आहेत। हे बदल दुर्गामी करणारे आहेत हे अर्थशास्त्राच्या अभ्यासक वेगवेगळ्या आकडेवारीच्या सहाय्याने आपल्याला सांगत असतातच। परंतु भारताच्या भविष्यात घडणाऱ्या अशा बदलांचे स्वरूप मानवी जीवनात कशा बदलांतून लोकांच्या मानसिकतेच्या बदलातून जेवढे ठळकपणे कळू शकते तेवढे आकडेवारीने लक्षात येत नाही। सगळेच नियम अंमलात आणण्यासाठी जसे आधीचे भारतीय कमी पडत होते तसे आता नाही, सगळेच भारतीय शासन करते। आतापेक्षा पुढे भविष्यात भारतीय शासनात किती बदल होईल याचा आपण विचारही करू शकत नाही। जागतिकीकरण आणि उदारीकरण ही एक मुख्य आर्थिक असलेली प्रक्रिया आहे। तिला अर्थात राजकीय आणि सामाजिक बाजूसुद्धा आहे। तिला पूर्णत विरोध करता येणे अशक्य आहे, मात्र तिचा अधिकाधिक उपयोग जास्तीत जास्त लोकांसाठी कसा होईल याचा विचार करायचा असेल तर शासनाची आणि लोकांची मानसिक तयारी करावी लागेल। त्यातील एक अडचण गुन्नार मिर्दा यांचे मत अद्भुत करून काळ्यांनी सांगितलेली आहे, ती म्हणजे शासन कमकुवत आहे। ही आधीची गोष्ट, तर त्यानंतरच्या भविष्यात भारतीय शासन कमकुवत की अधिक शक्तिशाली होईल हे कोणालाच माहीत नाही। आता शासनाचा कमकुवतपणा प्रांत परत्वे कमी जास्त असेलही, मात्र ज्यांना डोळसपणे जागतिकीकरणाचा व त्यांच्या भारतातील अवताराचा विचार करायचा, तर आता जेवढे आपण भारत मातेचं रक्षण करतो तेवढेच पुढेही आपण भारताच्या भविष्यात भारत मातेचं रक्षण करूया। धन्यवाद।